हॅलो फ्रेंड्स, मी शीतल पाटील. मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप असा खास व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला देणार आहे. तर तुमचे सगळ्यांचे प्रश्न मला भरपूर होते की गळा पडला जातो किंवा शोल्डर आपल्याला 1 इंच 1.5 इंच किंवा 2 इंचाचं पट्टी हवी असेल तर आपण कसं घ्यायचं माप, किंवा आर्महोलला चून पडतात किंवा फुगा येतो तर त्यासाठी आपण काय करायचं असतं, ते का होतं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता इथे समजा आपलं शोल्डर जे आहे ते 15 इंचाचं आहे आणि आपल्याला पट्टीची तयार पट्टी जी आहे ती आपल्याला इथे साधारण 1.5 इंचाची पाहिजे किंवा 1 इंचाची पाहिजे किंवा 2 इंचाची पाहिजे, जे पण असेल ते इथे घ्यायचं. समजा आता हे उदाहरण म्हणून मी इथं 1.5 इंच घेते. ठीक आहे. आता 15 शोल्डर आहे आणि पट्टी आपल्याला 1.5 इंचाची हवी. तर 1.5 इंचाची हवी म्हणजे बॅक नेक जो आहे तो मोठा आलाच. ठीक आहे. तो मागचा गळा जो आहे तो मोठा आलाच समजायचा. तर इथं सगळ्यात आधी काय करायचं आहे, जे पण आपलं शोल्डर आहे ते आपण घ्यायचं इथे अर्धा. जसं मी तुम्हाला बॅक नेकच्या हिशोबाने शोल्डर किती घ्यायचं असतं ते सांगितलेलं आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर प्लीज बघा, म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण कळेल. तर इथे काय करायचं, आपण अर्धा घेतला. आता बॅकनेक आपला 11 आहे. तर बॅकनेक 11 असल्यावरती मी तुम्हाला किती घ्यायला सांगितलं होतं शोल्डर, तर ते तेवढं घ्यायचं आहे. आता इथे समजा 7.5 आलेलं आहे आपला अर्ध, तर इथे मी 2 इंच कमी करणार 11साठी. ठीक आहे. तर म्हणजे आपलं इथं तयार शोल्डर किती आलं, आपलं इथे 5.5 आलं. तर इथं आता काय करायचं, आपण तयार शोल्डर हे 5.5 घ्यायचं आहे इथे. तर इथे मी 5.5 वरती इथे लाईन मारून घेते. तर इथे थोडंसं म्हणजे खाली अशी क्रॉस लाईन गेली होती, तर त्यासाठी मी काय करते, ही लाईन नाही घेत, खाली घेते, जेणेकरून तुम्हाला परफेक्ट कळेल. इथं जर म्हणजे थोडंसं वर खाली झालं त्यामुळे तुम्हाला चुकीचं कळेल ते, तर तुम्हाला व्यवस्थित कळलं पाहिजे. तर इथे मी 5.5 वरती शोल्डर घेते इथे मार्किंग करून. तर जे पण असेल तुमचं, म्हणजे किती पण गळा असू दे, तर 1 इंचाचं शोल्डर 2 इंचाचं शोल्डर हे कधी घेतो, जेव्हा मागचा गळा आपला 11च्या पुढे किंवा 10च्या पुढे असतो आणि मागची जी आपली बॅक पट्टी जी असते कमरेची ती साधारण 1 इंच किंवा 1.5 इंच असते, तेव्हा आपल्याला शोल्डर पट्टी पण कमी लागते. तर आता इथे जे आर्महोल लेंथ जी आहे ती तुमची जितकी पण असेल तितकी तुम्ही इथे घ्यायची आहे. आता इथे काय करायचं आहे, जे पण अपर चेस्ट असेल तर त्याचा तुम्ही 1/4 घ्यायचा आणि पुढे तुम्ही 1.5 इंच प्लस करायचं आहे. तर आता इथं मला सांगायचं काय आहे की खाली आपण शोल्डरच्या खाली कुठेही काही सुद्धा चेंजेस करायचे नाही आहेत. चेंजेस कुठे करायचे, फक्त हे जे आर्महोलची लाईन आलेली आहे 5.5 वरती खालच्या साईडला, तर तिथे आपल्याला फक्त अर्धा इंच पुढच्या साईडला घ्यायचं. ते कधी घ्यायचं ते पण सांगते तुम्हाला आता पुढे. तर आता इथे भरपूर लोक कसे घेतात माप, 1.5 इंचाचे हवे, तर कसं घेणार, 5.5 शोल्डर घेतलं, त्याच्यामध्ये अर्धा इंच आम्ही स्टिचिंगसाठी घेतलं, त्याच्या पुढे 1.5 इंच आम्हाला तयार पट्टी हवी म्हणून घेतली आणि त्याच्या पुढे अर्धा इंच आम्ही स्टिचिंगसाठी घेतलं. ठीक आहे. हे परफेक्ट आहे, 100% परफेक्ट आहे. पण कधी, तर जर तुमची ही जी विथ आहे ती तुमची 3 नाही आली पाहिजे, जेव्हा 2, 2.5, पावणे 2 येते तेव्हा ते परफेक्ट आहे. ठीक आहे. तर आता इथे आपली 3 आली आहे. तर 3 आल्यावर आता काय करायचं, तर आपण उलट्या साईडून सुरुवात करायची. आता इथून सुरुवात करायची. इथं 2.5 इंच घेतली विथ. जर तुमची 3 येत असेल तरचा प्रश्न आहे हा. जर 2 येत असेल, 2.5 येत असेल तर तुम्हाला काही इथे कमी जास्त करायची गरज नाही. तर इथे बघा आता 3 येते, तर मी इथं 2.5 घेतलं. आता 2.5च्या पुढे आपण अर्धा इंच आपलं स्टिचिंगसाठी घेतलं आणि त्याच्या पुढे आपण 1.5 इंच हे आपली पट्टी आपल्याला तयार इंच हवी 1.5 इंचाची, तर ती घेतली आणि त्याच्या पुढे अर्धा इंच स्टिचिंगसाठी घेतलं. ठीक आहे. हे आपलं शोल्डर तयार झालं. आता इथे शोल्डर तयार झालं, पण आता खालच्या साईडला आपल्याला हे जे चुकतं, तर ते चुकतं, ते कुठं चुकतं ते सांगते तुम्हाला काय सांगितलं मी सगळ्यात आधी, त्यासाठी जे आपलं 11च्या हिशोबाने जे शोल्डर आले ते आधी आपण इथं आखून घेतलं होतं, बरोबर. तर त्याच्याबरोबर खाली जी लाईन आलेली आहे ती आपली मेन आहे. तर आता इथे काय करायचं, अर्धा इंच वरती आपला अर्धा इंच आपण आतमध्ये घेतलं ना, तर खाली आपण अर्धा इंच बाहेरच्या साईडला घेतलेला आहे. अशी तिरकी लाईन घ्यायची. ही तिरकी लाईन खूपच महत्त्वाची आहे. भरपूर लोक काय करतात, इथून खाली सरळ घेतात, म्हणजे वरती आपलं 5 शोल्डर आले तर खाली 5 वरती घेतात. तर नाही घ्यायचं. तुमचं जे अपर चेस्टचं म्हणजे जे माप आहे ते हुकपट्टी तुम्हाला माहिती असेल, आयपट्टी हुकपट्टी आपल्याला अपर चेस्टच्या साईडला खेचली जाते, तर ती खेचू नये. त्यासाठी तुम्हाला अजून एकदा समजून सांगते. इथे आपण आता इथे गळा तयार करून घेतलेला आहे इथे. तर आता हा गळा तयार करून घेतला. आता इथे बघा, जर तुम्ही इथून सरळ घेतली इथे लाईन, तर हा जो पार्ट आहे ना तो तुमचा अतिशय खेचला जाणार. तुम्हाला परफेक्ट ब्लाऊज बसणार नाही. आणि म्हणजे बसणार तर नाहीच आहे, खेचण्याचा लांबचा प्रश्न आहे, तुम्हाला बसणारच नाही. इथे ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट बसणार नाही. चून म्हणजे अशा खेचल्या टाईपमध्ये येणार ते. जसं आपण
म्हणजे एकदम ताणून ब्लाऊज घालतो त्या प्रमाणात तुम्हाला तिथे होणार, ठीक आहे. तर तसं करायचं नाही आहे. वरती शोल्डर तुमचं जसं मी तुम्हाला सांगितलं तसं घ्यायचं. जर पट्टी छोटी हवी असेल तरचा प्रश्न आहे, नाही तर तुम्ही म्हणाल मागच्या व्हिडिओमध्ये आपण 11 इंचाला एवढं घेतलं होतं, तर तसं नाही. इथं आपल्याला पट्टी लहान हवी त्यासाठी आपण बघत आहोत. तर इथे अर्धा इंच आपण पुढे घ्यायचंच आहे, ठीक आहे. इथं तुम्ही खालच्या बाजूला कुठेही चेंजेस करणार नाही आहात. फक्त शोल्डरला वरती जे विथ आहे आणि शोल्डर आहे तिथं चेंजेस करायचे, खाली कुठेही चेंजेस आपल्याला करायचे नाही आहेत. फक्त अर्धा इंच आर्महोलला आपण पुढच्या साईडला घेतलं, कारण वरच्या साईडला आपण अर्धा इंच आतल्या साईडला आपण घेतलेलं आहे त्यासाठी, ते कवर होण्यासाठी. कारण परफेक्ट आपली जी अपर चेस्ट आहे, आर्महोलचा जे भाग असतो आपल्या खांद्याचा, तो परफेक्ट बसण्यासाठी आहे. आता ज्यांचे गळे पडतात त्यांच्यासाठी काय करायचं, तर तुम्ही काय करायचं, इकडून अर्धा इंच घ्या गळ्याच्या बाजूने किंवा इकडं 1 सेंटीमीटर घ्या, ठीक आहे. इथून अर्धा इंच घ्या किंवा इकडे 1 सेंटीमीटर घ्या किंवा ह्या साईडला अर्धा इंच घ्या, तुम्हाला जसं आवडेल तसं घ्या. फक्त इथे अर्धा इंचावरती अशी आपण रेष मारायची आहे, ठीक आहे. तिकडून अशी रेष तिरकी घ्यायची. तुम्ही एक सवयच लावून ठेवायची ती, मला इकडे तिरकी रेष घ्यायची आहे. ज्यांचे गळे पडण्याचे प्रॉब्लेम जास्त असतात त्यांच्यासाठी सांगते. आता इथे एक गोष्ट लक्षात काय घ्यायची, तिरकी घेतली म्हणजे तुमचा गळा पडला आता प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असं नाही. जर तुम्ही एखाद्या कस्टमरचा ब्लाऊज घेतला आणि त्याची लेंथ इथे कमी येणार, ठीक आहे. कारण का आपण वरतून खाली कमी घेतले ना, इकडे आपलं कट झालं तर इथं पण तुमचं खाली वाढणार गळा, ठीक आहे. तर ते तुम्ही काळजी घ्यायची. जेव्हा आपण पायपिंग करत असेल फायनल, म्हणजे जेव्हा आपण स्टिचिंग करणार तेव्हा पायपिंग करत असेल तेव्हा एकदा चेक करायचं गळा परफेक्ट आहे का. कॅनव्हास वगैरे म्हणजे कटिंग करताना वगैरे, भले तुम्ही कटिंग आता इथे पेपर कटिंग करताना तुम्ही नाही केलं, गळा वाढवला नाही, तर तुम्ही स्टिचिंग करताना नक्की वाढवा, ठीक आहे. आता इथे काय करायचं आहे आपण, आता ही जी सरळ लाईन आहे तर इथं फुगा जो येतो आर्महोलला, तर त्यावेळेला काय करायचं आपण तुम्हाला सांगते मी. इथं जी ही विथ आणि गळा पडतो तर ही वीज जी आहे ना ती तुम्ही 2.5च्या पुढे घ्यायची नाही, ठीक आहे. 2.5च्या पुढे घ्यायची, 2.5च्या आतमध्ये तुम्ही 1.25 पर्यंत घेऊ शकता, पण 2.5च्या पुढे घेऊ नका. जास्तीत जास्त जर मोठं जे शोल्डर असेल, म्हणजे समजा 17 वगैरे एखाद्याचं असतं, कवचित लोक अशी घालतात, तर त्यांच्यासाठी तुम्ही 3.25-3 पर्यंत घेऊ शकता, पण त्याच्या आतल्या लोकांना अजिबात घेऊ नका, नाही तर गळा तुमचा 100% खाली पडणार, ठीक आहे. 100% म्हणजे 100% पडणार. आता इथे आर्महोल जो आहे तो आर्महोल आपण खालच्या बाजूला अर्धा इंच डाऊन करायचा. प्रत्येक साईजसाठी तुम्ही कोणत्या पण प्रकारचा ब्लाऊज शिवा, त्याच्यासाठी तुम्ही हा आर्महोल जो आहे तो अर्धा इंच खालच्या साईडला तुम्ही डाऊन करायचा. त्याने काय होणार की तुमची जी अपर चेस्टची आणि आर्महोलची जी फिटिंग आहे ती एकदम मस्तच बसणार. आता हे झालं म्हणजे एवढाच पॉईंट नाही आहे तुमची परफेक्ट फिटिंग बसण्यासाठी. दुसरा पॉईंट म्हणजे काय माहिती आहे का, जो आतला आर्महोल आहे तर तो तुम्हाला आधी मी मार्किंग करून दाखवते. आतला आर्महोल की भरपूर लोक कसा घेतात ते तुम्हाला दाखवते. वरतून आपला हा जो मेन शोल्डर आहे तिथून इकडे, म्हणजे जे आपल्याला खाली आपण घेतलेलं 5.5 वरती आणि वरचं 5 वरती आलं ना आपलं, तर ते आपण असं तिरकं घ्यायचं आतल्या शोल्डरसाठी. आणि ते भरपूर लोक असं मार्किंग करतात, म्हणजे कसं पुढचा आर्महोल आहे ना त्याला आपण असं जॉईंट करतात. हे जे अंतर आहे ना ते कमी येतं, तर ते कमी नाही आलं पाहिजे. तिथे अर्धा इंचाचं साधारण गॅप पाहिजे, ठीक आहे. अर्धा इंच गॅप आहे तरच तुमचा मागचा आणि पुढचा आर्महोल परफेक्ट बसणार, नाही तर तिथे चून येणार किंवा फुगा पडणार, अशी खूप कारणे तिथे होऊ शकतात. तर त्यासाठी दोन्ही आर्महोलमध्ये ह्या साईडला, म्हणजे हे जो कोन आहे ना तिथे आपल्याला अर्धा इंच आपल्याला दोन्ही आर्महोलचा मध्ये गॅप पाहिजे, ठीक आहे, या कोणापासून पुढे. आता हे झालं. आता हे आर्महोलचा तुमचा प्रश्न मिटला. आता आर्महोल तुमचा इथे काय कमी जास्त येणार नाही. दुसरा प्रश्न, पायपिंग म्हणजे जर गळा तरी पण पडत असेल तर काय करायचं, पायपिंग करताना इथून 2 इंचाचा अंतरावरती आपण पायपिंग थोडीशी खेचायची इथून वरती, ठीक आहे, दोन्ही बाजूला बॅक साईडला आणि फ्रंट साईडला इथून वरती आपण पायपिंग खेचायची. त्याने काय होणार की तुमचं एक प्रकारचं म्हणजे सेलोटेपसारखं काम होईल. खेचून आपण लावल्यानंतर फिट्ट बसतं, त्या टाईपमध्ये ते तुमचं थोडंसं ते पायपिंग म्हणजे शोल्डर जे पडतं ते फिट्ट बसणार, ठीक आहे. खेचलं जाणार त्या बाजूला, ताणून बसणार, ते पडणार नाही. ते एक म्हणजे बांधून ठेवल्यासारखं ते होईल. म्हणजे तुम्हाला कळत असेल मला काय बोलायचं आहे, तेवढंच फक्त तुम्ही पाठ खेचायचं आहे, दुसरं काही नाही. आता दुसरं पॉईंट म्हणजे काय, आपण कटिंग करताना कसं करत असतो, पुढचं आता समजा 40च्या फूटची कटिंग असतात तर वरती आपण शोल्डर बॅकच्या गळ्याच्या हिशोबाने आपण समजा वरती आपण 5 घेतलं, 5.5 घेतलं तर आपण खाली किती घेतो, वरती 5.5 घेतलं तर खाली आपण 6 घेतो, अर्धा इंच जास्त घेतो पुढे. कारण का हे जे अपर चेस्टचं माप आहे ते परफेक्ट बसण्यासाठी, ठीक आहे. जर तुम्ही वरती 5.5 घेतलं, 5 घेतलं म्हणून खाली पण तितकंच घेतलं तर तुमची फिटिंग परफेक्ट बसणार नाही, खूपच अतिशय चुकीची बसेल. तर तुम्ही तिथे ती काळजी घेतली पाहिजे, ठीक आहे.
तर मला जेवढ्या टिप्स तुम्हाला सांगायच्या होत्या तेवढ्या मी इथं सांगितलेल्या आहेत. जास्तीत जास्त सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जेवढे प्रश्न होते तेवढ्या प्रश्नांची इथं मी उत्तरं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. भरपूर साऱ्या टिप्स असतात त्या मी भरपूर साऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देत राहते सारखी. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत जा त्यासाठी सांगत असते. भरपूर वेळा मी वेळोवेळी तुम्हाला जेवढं मला सांगता येईल तेवढं मी तुम्हाला सांगत राहते. तर नेहमी व्हिडिओ पूर्ण बघत जा. आणि हा जो व्हिडिओ आहे तो कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जास्तीत जास्त शेअर करा. ठीक आहे, बाय.